भाजप केंद्रात सत्तेत येण्यापूर्वी पेट्रोल डिझेलचे दर कमी करू असं आश्वासन देणाऱ्या मोदी सरकार दुसऱ्यांदा सत्तेत असतानाही सुद्धा इंधनाचे भाव कमी न करता दिवसेंदिवस वाढवत असल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाशिम जिल्ह्याच्या वतीनं आज वाशिम शहरात बैलगाडी चलाव आंदोलन करण्यात आलं आहे. वाशिमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हे आंदोलन करत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. देशात दिवसेंदिवस इंधन दर वाढत आहे, त्यामुळे नागरिकांना या महागाईचा फटका सहन करावा लागत असून गाड्यांमध्ये पेट्रोल डिझेल भरणं कठीण झालंय. केंद्रात मोदी सरकार येण्यापूर्वी इंधन दर कमी करू असं आश्वासन जनतेला दिलं असताना सुद्धा दुसऱ्यांदा सत्ता भोगत असताना देखील केंद्र सरकार पेट्रोल डिझेलचे भाव वाढवतच असल्याच्या निषेधार्थ वाशिम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या नेतृत्वात वाशिम शहरात बैलगाडी चलावो आंदोलन करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आंदोलनाची सुरुवात करण्यात आली, तर जिल्हाधिकारी यांना इंधन दरवाढीविरोधात निवेदन देऊन इंधन दर कमी करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वाशिमच्या वतीनं आज केंद्र सरकारच्या वतीनं जे पेट्रोल डिझेल आणि गॅसचे भाव मोठ्या प्रमाणात वाढवले त्याचा निषेध करण्यासाठी बैलगाडीच्या माध्यमातून बैलबंडीच्या माध्यमातून सगळे माझे तरुण सहकारी आज जिल्हाधिकारींना निवेदन देण्यासाठी आणि पेट्रोल डिझेलचे भाव कमी करण्यासाठीची विनंती करण्यासाठी आज आम्ही हा निषेध मोर्चा इथे आयोजित केला. आज या निषेध मोर्चाच्या निमित्तानं केंद्र सरकारने सत्तेवर येताना सांगितलं होतं की आम्ही पेट्रोल डिझेल आणि घरगुती गॅस जो वापरला जातो आमच्या महिलांसाठी वापरला जातो त्यांचे भाव आम्ही कमी करू आणि आमच्या ग्रामीण भागातील आणि शेतकऱ्याला त्याचबरोबर महिलांना संरक्षण देऊ मदत करू अशी भूमिका घेतली होती. पण आज देशामध्ये पेट्रोल आणि डिझेलचे भाव जर बघितले पहिल्यांदा आपण बघत होतो की पेट्रोलचे भाव जास्त असायचे डिझेलचे भाव कमी असायचे, पण आज डिझेलचे भाव सुद्धा जास्त होण्याची भूमिका या केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेली आहे. ते पेट्रोल आणि डिझेलचे भाव कमी करावे ही नम्र विनंती करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं हा निषेध मोर्चा काढण्यात आला आहे.